नमस्कार, मूकबधिरांच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रेश्मा साळुंखे धामणकर आणि माझ्यासोबत आहेत रजनी कालरा. काँग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस प्रियंका वाड्रा पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवू शकतात. फुलपूर मतदारसंघातून त्या निवडणूक लढण्याचा अंदाज वर्तवला जातोय. अंतरिम सर्व्हेनंतर काँग्रेस नेत्यांनी प्रियंका गांधींचं पोस्टर लावलंय, तर लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी भाजप नवं निवडणूक सूत्र वापरू शकतं. सूत्रांच्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री आणि खासदारांना विधानसभा निवडणुकीत उतरवलं जाऊ शकतं. आरजेडी खासदार मनोज झा यांनी राज्यसभेत ठाकूरांवरील वाचलेल्या कवितेमुळे जातीय वाद पेटलाय. मनोज झा यांच्या विधानानंतर त्यांच्याच पार्टीतून प्रतिक्रियांचं पेव फुटलंय. ठाकूरांवर असभ्य विधान सहन करणार नाही असं आरजेडीचे आमदार चेतन यांनी म्हटलंय. तर मनोज झा यांनी विशिष्ट जातीला लक्ष्य केल्याचा आरोप तुरुंगातून सुटलेल्या आनंद मोहन यांनी केलाय. ऑस्कर अवॉर्ड 2024 साठी ऑफिशियल एंट्रीसाठी भारताकडून मल्याळम चित्रपटाची निवड झाली आहे. 2018 एव्हरी वन इज अ हिरो हा चित्रपट भारताकडून ऑस्कर 2024 साठी पाठवण्यात आलाय. फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाने ही घोषणा केली. 2018 केरळमध्ये आलेल्या पुराशी संबंधित कथानकावर 2018 एव्हरी वन इज अ हिरो हा चित्रपट आधारित आहे. या चित्रपटात नैसर्गिक आपत्तीवर मानवी विजयाची कथा मांडण्यात आली आहे. पंजाबमधील मोहालीत एका केमिकल फॅक्टरीला भीषण आग लागली. आगीनंतर कारखान्यात चेंगराचेंगरी देखील झाली. या दुर्घटनेत 7 कामगार भाजल्याची माहिती मिळते आहे. त्यातील तिघांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. अग्निशमन विभागाचे कर्मचारी आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर या अपघातानंतर आजूबाजूच्या कारखान्यांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय. मूकबधिरांच्या या विशेष बातमीपत्रात आज इतकंच. यानंतर एक छोटासा ब्रेक, बघत रहा झी 24 तास. विकासाचा ध्यास म्हणजे